भाग्यवान पुरुषाचे कृपेन निवर आमका आमचे देवा आमच्या दुश्मनांतले दुश्मनांचे बापाचे पुताचे आणि पवित्र पुत्राचे आणि आत्म्याचे पवित्र नावे आत्म्याचे नामे आमेन. आमेन. सौम्याच्या भडव्यांवर एक बरी खबर हडली आणि पवित्र आणि आत्म्यावर पवित्र आत्म्यावर पेसले. न मान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुम्याचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. सगळ्यांची म्हणजे देवाच्या माया बापांच्या आबळे सोम्याची साखर न मान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुम्याचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आणि देवाचं पूत मुनी चलो न मान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुम्याचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर ख्रिस्तान मनुष्य पण घेतले आम्ही समाजाला आणि कुसोर जीवनपणाच्या आनंदात तुझी कृपा आमच्या आम्ही महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या तबे म्हणजे आमेन. श्रेष्ठ भडव्या भाग्यवान गेले आमच्या जुजात खोट्यापणाचे आणि ससन विषय दीतांका विषय सत्मानता देवाक सर पदार बापा आणि आमच्या सम्या जो पवित्र मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक परिसभेत पदकांचे बक्षणे पुढचे जीवन आणि शासनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमका येऊ, तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारात जाव. न मान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमयाचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. न मान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमयाचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. न मान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुमयाचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या दोन टेस्टमनी एका बहिणीन दडले असतात. ऐकया. I, Sylvia, would like to give my testimony. English and
तिने धाडल्या आणि कशें धाडला तशेंच वाचता. ऐका. 2 days back, I was working in kitchen. Suddenly, my left leg got slipped. I didn't see. There was not water, but I felt someone just holded me and took care of me, and I didn't lose my balance and fall on my back. All thanks to Jesus, Abba Father, and Holy Spirit for being there with me in all my situations. Thank you, Jesus. Praise you, Jesus. ती म्हणता किचनात तिने काम करते असताना थंयसर उदक आसले तिने पळोवना. त्या उदकाचेर तिचो पाय पडलो. त्या पाय दवरल्या तक्षण ती स्लिप जाली. पूण स्लिप जातना तिका कोणेंगी फाटल्यान धरल्या परी जाले आनी तिका कितेंच जावना. त्या देखून देवाक अर्घ दिता. देवाचे उतर म्हणटा साम 91:11 and 12. तुझ्या सगळ्या वाटांनी तुका राखच्याक आपल्या दुतांक ताणे आज्ञा दिला. फातराक तुजो पाय आदळना जावच्याक आपल्या हातांनी ते तुका सांभाळून धरतले. आपल्या हातांनी ते तुका सांभाळून धरतले. देवाचे दूत आमकां हर एक घडये आमी आदळनातल्या परी, आमी निसन पडलातल्या परी देवाचे दूत आमकां राखतात. देवाचे दूत आमकां राखतात. आणि एक टेस्टिमनी I would like to give another testimony. There was an issue in the airlines which my husband was going to be assigned. That aircraft had some painting work not done properly. The engineer who had signed for takeoff, but the air hostess found out the problem on time before the takeoff. So they changed the aircraft and all the passengers were delayed. I thank the Lord that day my husband was going to be assigned to check the same aircraft. Suddenly the manager gave some other engineer that aircraft. It was God's grace he didn't get that aircraft for work on that day. Every day before going, I always recite the Psalm 121 on behalf of my husband before he goes to work, and just ask Jesus to take care of my husband. I thank Jesus for protecting my husband from major problem. ती म्हणता तिचो घोव खंयच्याय एअरक्राफ्टच्या कंपनीन काम करता. खंयचे एअरक्राफ्ट त्या दिसा ती खंयचे एअरक्राफ्ट चेकिंग करूंक तिच्या घोवाक असायन केल्ले. सडनली मॅनेजरान ते काम दुसऱ्या कोणाक दिवन दुसऱ्या इंजिनियराच्या रेस्पॉन्सिबिलिटीचे दिले. आणि त्या दीस लास्ट मिनिटाक एअर होस्टेसाक कळलें की तातूंत कितें प्रॉब्लेम आसा म्हणून. आणि ते व्हडले प्रॉब्लेम हिच्या घोवाच्या वयरचे आसले ते सोम्यान राखले. ते म्हणटा हर एक दिसा ती तिच्या घोवाच्या तर्फेन साम 121 क्लेम करता. साम 121 क्लेम करता. देवाचे उतर म्हणटा साम 121:3 आणि 4. तो तुझे पाय निसरोंक दिवसना. जो तुका राखता तो निदना ना. इस्रायलचो राखणो निदना आनी जमेना. तिका किचनान देवान निसरोवचे राखले. आनी तो देव सगळे कुटुंब कशें राखता तो देव आमचो व्हरतो देव. त्या देवाक आमी आज अर्घ दिया. आमचे माईक अनम्यूट करया. सांगाता मेळून थोडो वेळ आमी घट्ट तळान स्तुती करया.
Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Riya shara la Sargant bara bara kaanje, dibara shira bara sargant digara bara kaanje, dibara shira la sargant bara bara. kaanje, Riya sargant gatti kaanje, tala स्तुती करूया. sargant कोणाक kaanje, बसांचे देणे sargant दिसा kaanje, बसांचे sargant देण्याने स्तुती kaanje, करा sargant आणि kaanje, बस कोणाक sargant बसांचे kaanje, देणे ना sargant kaanje. पवित्र आत्म्या लागी Jesus, मागा Jesus, Jesus, पवित्र आत्म्या Jesus, मका Jesus, बसांचे देणे दी Jesus, fill me Jesus, with the Jesus, gift of Jesus, tongues Jesus, give me the Jesus. gift of tongues Jesus, बसांचे देणे Jesus, Jesus, बसांचे देणे हम खरी ये पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या मुझे तई तुझी कृपा वाळों दी या गडिये शीरला बरा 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 दिबरा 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 हालेलुया हालेलुया गट्ट तलन शीरा बरा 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 दिबरा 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 हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, ria, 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 ria. Liara, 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 liara. Liara, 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 liara. Hallelujah, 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 hallelujah. पदवी कंटिन्यू Hallelujah, स्तुति hallelujah, hallelujah, स्तुति hallelujah. करिए Praise the Lord, स्तुति praise the करिए Lord, praise the Lord, शीरला praise बरा the बरा Lord. बरा दिबरा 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 Hallelujah, दिबरा hallelujah, लियरा hallelujah, लियरा लियरा hallelujah, लियरा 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 hallelujah, लियरा लियरा hallelujah, पवित्र hallelujah, आत्मा hallelujah, hallelujah, स्पर्श कर hallelujah. पवित्र Jesus, आत्मा Jesus, Jesus, अनॉइंट कर Jesus, Jesus. पवित्र Hallelujah, आत्मा hallelujah, hallelujah. वाळे ये तुझी बहुत दुनिया, कृपा ये बहुत वाळे दुनिया. तुझी कृपा Jesus, हर एक Jesus, तुझ्या Jesus, भुरग्याचे Jesus, पवित्र Jesus. आत्मा Yes, तू Lord, आमचे yes, Lord. थैन जियत Praise आहे the Lord, आमच्या praise the Lord, praise the Lord, काळसांतून praise the जियत Lord. आहे पवित्र Jesus, आत्म्या Jesus, आमची कूड Jesus, तुझे मंदिर जाऊन असा पवित्र आत्म्या आमची कूड आमची मत आमची चिंतना आमच्या काळजातले हरी एक आशा आमचे हरी एक चटवटिका तुझ्या खंटला खाल घे टेक कंट्रोल टेक कंट्रोल होली स्पिरिट we give ear to you holy spirit please take control holy spirit take control holy spirit take control take into your possession holy spirit shira la bara bara dibara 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 hallelujah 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 हालेलुया हालेलुया मैं कन्वर्ट कर स्तुति करिया मैं कन्वर्ट कर स्तुति करिया शीरा ला बरा बरा दिबरा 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 हालेलुया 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 रिया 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 थैंक यू थैंक यू थैंक यू जीसस थैंक यू जीसस शीरा ला बरा बरा दिबरा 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 हालेलुया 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 री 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 रिया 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 रुदी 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 हालेलुया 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 री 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 रिया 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 मगचनो गट्ट तला स्तुति करिया गट्ट तला स्तुति करिया गट्ट तला स्तुति करिया आमचे ताळे उगोड स्तुति करिया पवित्रत्मा आमचो ताळो कंटोला कालकी शीरला बरा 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 हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. Praise the Lord, praise the हालेलुया Lord, praise the Lord, Hallelujah, praise the Lord, praise the hallelujah, Lord, hallelujah. hallelujah, Thank you, hallelujah, thank you, thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Shirala bara bara hallelujah, dibara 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 Sargat dibara. Kanche, Holy Sargat Spirit, Kanche, touch Holy Spirit, Sargat touch Kanche, Holy Spirit. Sargat Hallelujah, Kanche, hallelujah, Sargat hallelujah, Kanche, hallelujah. Ria, Sargat ria, ria, Kanche, ria, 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 Sargat ria. Kanche, Ri, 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 Sargat ri, ri. Kanche. Riba, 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 Hallelujah, riba, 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 hallelujah, riba, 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 riba. hallelujah, Riba, riba, hallelujah, riba, riba, riba. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Ri, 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 Hallelujah, ri, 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 hallelujah, ri, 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 hallelujah, ri, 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 hallelujah. Praise the ri, Lord, ri, praise ri, the ri, ri. Lord. Thank you, Hallelujah. Jesus. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Love you, Jesus. Adore you, Jesus. Thank you, Jesus. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah. Hallelujah, एक घडी बोट hallelujah, डोळे आमचे hallelujah, दमप्या hallelujah, hallelujah, hallelujah. डोळे आमचे दमप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दोऱ्या डोळे आमचे दमप्या डोळे दमप्या
कोणाचे 1000 पावण अनुभव करूया. गेल्या 10 मिनिटात त्या सौम्याची स्तुती करणं सांग. सौम्याचे 1000 पावण आमच्या मध्ये वळून असा. सौम्याची कृपा आमच्या मध्ये वळून असा. जी सकत आमच्या मध्ये वळून असा. केदाला सौम्याचे 1000 पावण आमचे मध्ये असा. ताजी सगळी कृपा वळता. ताजी सगळी सकत जे किती देवाच्या उतरान पवित्र पुस्तकान बरोवन आसा, पण ते सोलोंक लागले, कुर्डे आयकोंक लागले, मने उलोवंक लागले, मरले, उठून सोलोंक लागले, मेल्ले, जीव जाले, विंगड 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 पिडा एकली खून जाले. केदाळा जाले जेन्ना सौम्याचे 1000 पण आसले, सौम्याचे 1000 पण आसले. आम्ही विश्वासान मागता सौम्याचे 1000 पण थंयसर आमच्या मध्ये आसा. आणि सौम्याचे 1000 पण असताना ताची सिखकत त्याच मापान वळता. त्याच मापान वळता. राईट पायाच्या दोंपराच्या फाटल्या सायडीन कोणाक दुख आसा. एक सायडीची शीर कठीण पडापड ओडटा. जेजू त्या व्यक्तीकडे स्पर्श करनासा. स्पर्श करनासा. लेफ्ट हाताचे पाम तळात कठीण पडापड जेजू स्पर्श करनासा. कोणाक युरिनरी ब्लॅडरान समस्या आसात, जावंक पुरो किडनी स्टोन आसा जावंक पुरो, सोमी स्पर्श करनासा. विश्वास या, विश्वास या. सोम्याची सकत उणी जावना. सोम्याची तेच सकत वळण येते आसा आमच्या मध्ये. कैसर सोम्याचे 1000 पण कैसर ताची सकत वळटा. गुणकाची सकत, सुटकेची सकत, देवसार पळण धांवतात, बांदपासून तुटून वेतात. जेजूच्या 1000 पणात बोकरिया आम्ही बोकरिया माग्या. सोम्याचे 1000 पण आमच्या मध्ये असताना आम्ही माग्या. सोम्या कापड आपड पवित्र आत्म्या, लेट मी बी फ्री. मका सुटका, मका सुटका. 2 Corinthians 3:17. कैसर क्रिस्ताचो आत्मो आसा थंयसर स्वातंत्र्य आसा. क्रिस्त आत्मो जावन आसा. क्रिस्त आत्मो जावन आसा. क्रिस्त आज तसो आत्मो आत्मीय रूपी आमच्या मध्ये आसा. आणि ताचो आत्मो आसा थंयसर स्वातंत्र्य आसा. क्रिस्ताचो आत्मो आसा थंयसर स्वातंत्र्य आसा. क्रिस्ताचो आत्मो मुजे थंय आसा, त्या देखून मुजे थंय स्वातंत्र्य आसा. आय एम फ्री. क्लेम करूंक जाय. आय एम फ्री बिकॉज द Spirit of Jesus is in me. Spirit of Jesus is dwelling in me. सोम्याचो आत्मो मुजे थंय वळते आसा, त्या देखून म्हाका सुटका. हांव स्वतंत्र जाला. हांव स्वतंत्र जाल्या. स्वतंत्र जाल्या. स्वतंत्र स्वतंत्र. क्रिस्ताचो आत्मो आसा थंय स्वतंत्र. कोणाक तळाताचेर दूख असले चक्कर पळया. आता ती दूख ना, कंप्लिटली कोण जाल्या. कोणाक लेफ्ट पायाच्या दोंपराच्या फाटल्या सायडीचेर दूख असले
आता पळया सुमार 90% येदळस उणे जाला. पवित्रत्व आसा थंय स्वतंत्र आसा. पवित्रत्व आसा थंयसर स्वतंत्र आसा. शीरला बरा लियरा. Thank you, Jesus. Thank you, Jesus. John 6:55. मुझे मांस खरें खाण आणि मुझे रगत खरें पिवन. जो कोण मुझे मांस खाता आणि मुझे रगत पियेता तो मुझे थंय जियेता आणि हांव ताचे थंय जियेता. तो मुझे थंय जियेता आणि हांव ताचे थंय जियेता. हांव ताचे थंय जियेता. आज जेजू आमचे थंय जियेता. आत्म्यार पार आमचे थंय जियेता. थंयसर जेजू गेलो देवसार थंयसर रावंक सकनतले. देवसार थंयसर रावंक सकनतले. कित्याक क्रिस्ताचे हजरपण ते. क्रिस्ताचे हजरपण. आज क्रिस्ताचे हजरपण आमच्या भितर आसा ते आम्ही अनुभव करूंक जाय. अनुभव करूंक जाय. आज अनुभव करया. देवाचे उतर म्हणता लूक 9:43. केन्ना देवसार लागल्या त्या भुरग्याक ताच्या बापायन जेजू लागीं हाडलो. जेजून देवसाराक बेस्टायलो. देवसार भियेलो. देवसाराक जेजून बेस्टायलो आणि भुरग्याक गुण कर जेजून बापायच्या हातान दिले. क्रिस्ताचे हजरपण तुमच्या मध्ये आसा. त्या हजरपणान ताचे जिवे उतर आज आमी क्लेम करया. ताचे जिवे उतर त्या उतरान तो जियेता. ताचो श्वास आसा. ताचो आत्मा आसा. आमकां स्पर्श करता. घट्टतल्यान हे उतर सांगता म्हणून क्लेम करया. एक्झोडस 23:25. तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या खंडांचेर आणि उदकाचेर तुमचो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे जावन पयस करतलो. एक्झोडस 23:25. तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची हांव तुमच्या खंडांचेर आणि उदकाचेर तुमचो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे जावन. एक्झोडस 23:25. सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या खंडांचेर आणि उदकाचेर तुमचो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे जावन पयस करतलो. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. एक्झोडस 23:25. तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची. देवाचे उतर म्हणता जेन्ना आम्ही सर्वेस्परा देवाची स्तुती करता तेन्ना आमच्या खाणाचेर आमच्या उदकाचेर आशीर्वाद पडता आणि पिडा शिडा पयस जातात. आमच्या खाणाचेर आशीर्वाद पडतात. आमच्या उदकाचेर जावं आमच्या उदकान आमच्या खाणाचेर आमच्या उदकान कितेंय प्रॉब्लेम आसा परचेसा कोण एका भयणीन दिल्ली टेस्टमनी त्या भयणीन ते हर एका दिसा ह्या मरणाक एव्हरी डे सुखान आसतना जॉईन जाता. सकाळी
त्या वेळार तिने कितेंगी फूड घेवन आसली, फूड ड्रिंक घेवन आसली, फूड घेवन आसली. तिका गतूसन ते खाताना तिने ऑलमोस्ट केला, मोस्टली लास्ट बाईट असले सांपरो. आणि तिने खाताना तिका एक तर टेस्ट डिफरंट लागले. तिने बाहेर गेले आणि त्याच्या उपरांत तिने एक्सपायरी पळयतना येदोळ एक्सपायरी जाऊन गेला. पूण तिका कितेंच बाधक जावचें ना, कित्याक हर एका दिसा सकाळी त्या देवाची ती स्तुती करता. त्या देवाची त्या देखून गुण जावचे, हिलिंग, डेलिव्हरन्स. खंयच्याय प्रिचरान मेसेज दिल्ल्या तक्षण गुण जावचे न्ही, ते कन्फर्म करचे, गुण जावचे. त्या सोम्याची स्तुती करताना गुण जावचे. आम्ही भावार्थान मागताना मगाच्यान देखून आम्ही विश्वासात मागया, परत हे उतर क्लेम करूया. आज आमच्या खाणाचेर, आमच्या उदकाचेर आशीर्वादान देवान येऊ दीत. आशीर्वादा आमच्या कुटुंबात, आमच्या खाणाचेर, उदकाचेर आशीर्वादा देवान येऊ दीत. परत आम्ही येऊ तर 3 पटी क्लेम करूया विश्वासान. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेच करा तुमच्या देवाची मात्र स्तुती करा आणि हांव तुमच्या खाणाचे आणि म्हजो आशीर्वाद घालतलो. पिडाशिरा तुमचे तान पयस करतलो. एक्झोडस 23:25 सर्वेच करा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचे आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो. पिडाशिरा तुमचे तान पयस करतलो. एक्झोडस 23:25 सर्वेच करा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचे आणि आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तान पयस करतलो. मान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. दोन्ही हात वयर उबारया. यालेने कितले जण पिडेस्त आसात. आज आम्ही स्तुती करताना हर एक पिडेस्तांची पिडा गुण जायचे, पिडेतावन सुटका मिळायचे. त्या देखून दोन्ही हात वयर उबारया. कसल्याय पिडेंत आम्ही असं जावंक पुरो, कसल्याय पिडेंत तू कष्ट त्यासाय जावंक पुरो. देवाचे उतर म्हणता आज तू विश्वासान, भावार्थान, सगळ्या काळजान, सगळ्या सक्तेन आज त्या सोम्याची स्तुती करताय विश्वासान. ना हांव त्या सोम्याची स्तुती करता कित्याक तो जियेता. हांव जिव्या देवाची स्तुती करता आणि हांव ताची स्तुती करतना म्हजी पिडा गोड जाता. विश्वास कसले पिडा, कॅन्सर या कसले पिडे आमचे जावंक पुरो, आमचे कुटुंब जावंक पुरो. आज विशेष दोन्ही हात वयर उबार स्तुती करया. म्हाका उगडास आसा हांव कुवेट आसतना खंयच्या एक आमच्या मागण्या जमत वेळार जस्ट स्तुती करूंक सुरू केल्ली मात्र सोम्यान तक्षण एक संदेश दिलो. कोणा एका व्यक्तीक पायांचे दुख सोम्यान गुण केला म्हणून. त्या दीस त्या बहिणीक कळवना, दुसऱ्या दिसा त्या बहिणीक कन्फर्म केले. हांवें तेदला ऑब्झर्व करूना, पण दुसऱ्या दिसा हांवें ऑब्झर्व केले. म्हाका समान नी बेंड करूंक जाता, म्हाका समान दिंबेर पडोवंक जाता, म्हाका करूंक जाता, कितेंच जायना. स्तुती केल्ल्या वेळार सुटका देवून येता. सांगाता म्हणून हर एक पिडे असतात सोम्याच्या हातार समर्पण देऊन येऊ तर सांगाता म्हणून 3 पटी क्लेम करया. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेच करा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचे आशीर्वाद घालतलो. तुमच्या तान पयस करतलो. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेच करा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचे आणि उदकाचे आशीर्वाद घालतलो. आणि पिडाशिरा तुमच्या तान पयस करतलो. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेच करा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची मान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची महिमा
एक्झोडस 23:26 म्हणता, तुमच्या देशांच्या स्त्रियांचो गर्भपात जावचो ना आणि तुमचे पैकी कोणूच वांजडी उरची ना, कोणूच वांजडी उरची ना, कोणाचोय गर्भपात जावचो ना. केदना तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची स्तुती केल्या वेळार, सर्वेस्परा तुमच्या देवाची स्तुती केल्या वेळार आज कितले जण आज भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात, कितले जण या लेणीर असतात, जावंक पुरो आमच्या कुटुंबात कोणी प्रेग्नेंट असतात, प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन्स आसा, आज या दिवसांनी डिलिव्हरी आसा, सोम्याच्या हातात समर्पण देऊन मागया. आज कोण भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात, जो गर्भाचेर हात दवरा, दोन्ही हात बांद सगळे मागया तांच्या पासून. आज यो गर्भ आशीर्वाद जाऊ दे. आज वंगपुरो डॉक्टर सांगला फायब्रॉइड्स आसा, थायरॉइड आसा, या सिस्ट आसा, जेजूच्या नावान सगळे श्रिंक जाऊ दे. जे किते गर्भांत फळ घेऊक आडायता ते सगळे जेजूच्या पवित्र अमोलिक रक्ताच्या बळान श्रिंक जाऊन दे. जेजूच्या नावान तो गर्भ फळाबरी जाऊन दे, आशीर्वादी जाऊन दे. भुरग्यांचे देणे फावत जाऊन दे. कितले जण डिलिव्हरीक राखून असतात, प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन्स असतात, तो गर्भ आशीर्वादी जाऊन दे. त्या गर्भात असले फळ आशीर्वादी जाऊ दे. हर एक तरहची समस्या जेजूच्या कृसामुळे औषध पडू दे. संगत म्हणून होतं 3 पटी क्लेम करूया. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मान स्तुती करची, तुमच्या कानाच्या आशीर्वाद करतलो आणि पिढाशय तुमचे तान पैस करतलो. एक्झोडस 23:25 सर्वेस्परा तुमच्या देवाची मान स्तुती करची आणि हाव तुमच्या कानाचे आशीर्वाद करतलो आणि पिढाशय तुमचे तान पैस करतलो. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मान स्तुती करची, हाव तुमच्या कानाचे आशीर्वाद करतलो आणि पिढाशय तुमचे तान पैस करतलो. नमान मरिये कृपेन भरले, सुमित जे सुमय आसा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. देवाचे उतर म्हणता 2 Chronicles 20:17 येजूस तुम्ही झुजय म्हणून ना, हे झुज तुम्ही झुजूंक जाय म्हणून ना, कित्याक सर्वेस्परस तुमच्या पक्षाक झुजतलो, सर्वेस्परस तुमच्या पक्षाक झुजतलो आणि सर्वेस्पर त्यांच्या पक्षाक. केवळ जेहोशाफाट ट्रायन देवाचे उतर म्हणता, जेहोशाफाट धरणीर साष्टांग सरपडलो आणि ताणी सर्वेस्परा मुखार ताचे आराधन केले. आणि वळ 19 देवाचे उतर म्हणता 2 Chronicles 20:19 कोहातिता आणि कोराहिता मधले लेवीत उठले आणि ताणी वडल्या तळ्यान सर्वेस्पराची स्तुती केली. दुसऱ्या दिवसा सकाळी ताणी पळेले सोम्याचे जैत त्यांच्या जिवितान. आम्ही सोम्याची स्तुती केल्या वेळार जाऊच्या आमच्या विरोध कसले संकष्ट उठवंदी, कसले अडकळे येऊंदी, कसले समस्या येऊंदी, देवाचे आम्ही स्तुती करताना ते हर एक कोटे सकत आमचे विरोध उठले, हर एक वाईट सकत देव धावंडायता. आज विषय सांग परत दोन्ही हात आमचे वैर उभार्या. कितले जणांचे कोर्टाचे केस, जागेचे समस्ये, विजाचे समस्ये, डॉक्युमेंटचे समस्ये, रिलीजचे समस्ये, विंगड तऱ्हेचे समस्ये सोम्याच्या तान भेटून देऊया. सांगता म्हणून येऊ तर 3 पटी गट्ट तळान क्लेम करूया. एक्झोडस 23:25 हाव तुमच्या कानाचे मुजो आशीर्वाद तुमच्या तान पैस करतलो. एक्झोडस 23:25 तुमच्या देवाची
मात स्तुती तुमच्या करची देवाचे मान स्तुती हांव करची तुमच्या खाणाचेर तुमच्या आनी उदकाचेर खाण्याचेर आणि म्हजो उदकाचेर आशीर्वाद आशीर्वाद घालतलो करतलो आनी पिडाशला तुमचे मी तोंड पयस पिडाशिरा करतलो. तुमच्या पयस एक्झोडस करतलो 23:25 25 सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती देवाचे करची. आशीर्वाद करचे तुमच्या खाण्याचेर आणि उदकाचेर आशीर्वाद करतलो आणि तुमच्या नमान मरिये पिडाशिरा खूप पेन भरले पयस करतलो. जे सुबह आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. ते मरे देवाच्या मायान म्हाका देवन तुमच्या जीवन करा आमेन. तुमच्याकडे आमेन. जोशुआ 6:16 जोशुआ 6:16 सातवे पावटी याजकांनी आपले कोंब फुंकले आणि जोशुआ लोकांक म्हणे सची वोड बोबाट मारा कित्याक सर्वेस्परान हे शहर तुमच्या हातान दिला. सर्वेस्परान हे शहर तुमच्या हातात दिला आणि आमका कळीत आसा जेन्ना त्या इस्रायल लोकांन जेरिकोच्या त्या खोट्या भोंवतणी सातवे पटी सातव्या दिसा बोवाडो मारन जेन्ना व्हडल्या ताळ्यान स्तुती केली जेरिकोची वणत कसलोन पडली ताणी खंयचेच हात्यार यूज करू ना. ते शहर कसलो घालूंक बरे पिकास खंयचेय यूज करू ना कसलेच हाते यूज करू ना. ताणी यूज केल्ले स्तुती म्हणल्या हातेर बोबाट व्हडल्या तळ्यान ताणी बोबाट मारली. आज आम्ही देवाच्या त्या महिमेपासून व्हडल्या तळ्यान स्तुती करताना आमच्या मध्ये आजच्यो साबार जेरिकोच्यो वणटी कसलून पडतात. आज आयतर असो फाल्यां सोमाराचो दीस जेरिको मागण्याचो आखरेचो दीस ब्रदर प्रकाशाचे सगळ्यांच्या मागण्यान जॉइन जाया. जेरिको मागण्यान जॉइन जाया. हेरांक धाडा ते लिंक. कितल्याशा जणांच्या जिवितान आज विंगड तरेचे जेरिकोचे वणटे आसल्यो त्या मागण्याच्या बळार ते उत्तर क्लेम करताना कसलोन पडून दित. आज आमच्या जिवितांत आसच्यो विंगड वणटी अडकळी बानपसा कुटुंबात असमाधान कुटुंबात हरी एकलो पिडन पडते आसा. सगळे बरे असले अचानक म्हणल्या परी एक पिडा वैरते आसा. आज गुण जायनात असले पिडा एक जावंक पुरो भाव बहीण आवय बाबय सगळे पिडेन पडते आसात. एका वयर एक अनाहुत जाते आसा. आज देवाच्या हातान समर्पण दिवया सांगता म्हणून सोम्याच्या हातान समर्पण दिवया. कितले जण आमच्याकडे मागोक सांगला विंगड गरजा पासून हरी एक गरजो मागया. आज एकल्या बहिणीचे IAS एक्झाम आसा विशेष सोम्याच्या हातान बेटन दिवया. एक बहीण इस्रायलाच्या इंटरव्ह्यू पासून राखून आसा सोम्याच्या हातान बेटन दिवया. एक भाव मिनिस्ट्रीत जावन पोलीस क्लिअरन्साक वेट करनासा ताच्या कामापासून एक भाव कामाच्या सोदनेर आसा. आज कितल्या कामाच्या सोदनेर आसात. कितल्या आज या दिसांनी कामातून काढला काम वेते आसा कितल्याचे. समर्पण दिव्या मगाच्या विशेष तरान सर्व गल्फ राष्ट्र गल्फ रिजन इराण कुवेत बहरीन दुबई कतार सौदी अमेरिका इस्रायल पॅलेस्टीन सगळे राष्ट्र लिबिया सगळे राष्ट्र सोम्याच्या समर्पण दिव्या मागया. थंयसर शांती संधान जावच्या पासून सगळ्या राष्ट्रांच्या फुडाऱ्यांक सोम्याच्या समर्पण दिव्या. सांगाता म्हणून घट्ट तळान येऊ तर 3 पटी उसारिया. एक्सोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खानाचे मात्र स्तुती करची आणि खानाचे आणि उदकाचे आशीर्वाद करतलो आणि पिडाशिरा तुमचे तोंड पयस करतलो. एक्सोडस 23:25 तुमच्या देवाचे मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खानाचे आणि उदकाचे आशीर्वाद करतलो आणि पिडाशिरा तुमचे तोंड पयस करतलो. एक्सोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि खानाचे आणि उदकाचे मोजो आशीर्वाद करतलो. पिडाशिरा तुमचे तोंड पयस करतलो.
नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कृषीचे फळ जेजू Maria देवाची महिमा प्याकात उन्नती स्थानी आमच्या मनाचे कळेन आमेन. दोन्ही हात आमचे वैर बार्या, दोन्ही हात आमचे वैर बार्या, डोळे आमचे दंप्या. आज आमच्या जिबितात विंगड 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 जेरिकोच्या वणतेच्या की घट वणती असं सांग बरो. आज आम्ही स्तुती करताना हर एक संकट तुटून पडते. केतना पाऊल आणि सिलास त्या बंदेसला स्तुती करण्यासले तैसर झाले भैकापणे, तैसर ते बंदेसलाची दारा बुकते झाली, सांकली तुटून पडल्या. आमच्या जीवितासर संकट तुटून पडते. मग अचानक मै खान म्यूट करा, गट्ट त्याला स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया. शियाराला बरादी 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 हालेलुया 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 हालेलुया. गट्ट स्तुती करूया. फ्लाविया लिली फुटाडो फ्रैंकलिन मोंटेरो हालेलुया हालेलुया हालेलुया. जूलियट डिसोजा रेजिना ट्रस्टा एमा डिमेलो शालिनी डिसोजा केनी डिसोजा लवली पाइस रीटा डलमेडा ऑडिचे हालेलुया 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 हालेलुया. मिल्सी रॉड्रिगस डैनी बराचुडा हालेलुया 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 हालेलुया. प्रिया ठाकुर जुलियन मस्करिनस ज्योति फर्नांडिस लेनी वेगस लविटा जविटा हालेलुया. सिरिल फर्नांडिस हालेलुया हालेलुया. रैना जियाना जानिक विजय ग्रेटा गेल गैलिना लिडविल वलेरियन सोनल ऑर्लिन प्रतिष्ठा ग्रेटा नैन्सी डेरिल इवेट जेसिंता जेनिसिया जिशन सिंड्रेला जेम जॉयस माइकल सोनल टेरेसा लीना वॉल्सन लीना डिसोजा हेनरी मार्गरेट मिलबर्न मरिया फेरामो प्रदीप स्टीफन रीना अरुण टेरेसा कश्मीर हालेलुया हालेलुया. क्लारा बोंबगळ बाप्पा या एकच जमदे समपिता तुझ्या उत्तराच्या भासवण्याप्रमाणे आज तुझी सुटका आमच्या जीवितात सडणे देवान येऊन दे. आज आमच्या कानाचे उत्तराचे आशीर्वाद पडू दे. आज आमची कोण गर्भ असतात कोणाच्या भुरग्यापासून भुरग्याच्या जण्यापासून मागून असतात. आज जरा बरी सरीक सत्तर कामाच्या सत्तर आज कोणाची इंटरव्ह्यू असा कोणाची सर्जरी असा कोणाचे रिपोर्ट असा आज कोण पॉइंटर समपिता देवा तुझी सुटका ही सर्वांच्या जीवितात येशूच्या नावात देवान येऊ दे. आमेन आमेन आमेन. उदास तुवर ये बहु दयाळी तुझ्या आश्रयात ढवलो तुझी बंदच फदलो तुझ्या धर्मगलो तुझे मस्त कोणी मला असं केलं मग कधी सैको हे पत्नीने दे तुझ्याकडे याने कधीच तुझ्या मुखात नव्हता. सल्ल्या देवपुताची माई मागणी तिरस्कार करू नका आणि हा मागतं ते मका नमान मरिये कृपेन भरले सुमित सुमेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्रत्म्याचे ते तुमका हर एक लायसोदीस आशीर्वादाने बेसवानी आणि कृपेन बरोदे. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. Thank you, brother.